नेहलता मतिमंद बहुउद्देशीय संस्था अकोला व वंचित बहुजन महिला आघाडी अकोला महानगर यांच्या वतीने जिल्हा परिषद अध्यक्षा यांच्या निवासस्थानी मतिमंद मुले व त्यांच्या पालकांच्या सोबत रंगोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, महिला प्रदेश महासचिव सौ अरुंधिताताई शिरसाट, वंचितचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य सौ पुष्पाताई इंगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिभाताई अवचार, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सरलाताई मेश्राम, शहराध्यक्ष शंकरराव इंगडे, माजी गटनेते गजानन गवईसह जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास सदाशिव, जिल्हा उपाध्यक्ष गजानन दांडगे, महासचिव मनोहर बनसोड, गजानन तायडे, सेहालय मतिमंद बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई तायडे, कोषाध्यक्षा सौ ज्योतिताई अंभोरे, सचिव सौ कमलाताई बनकर, सदस्य नीताताई डेरे, सहसचिव सौ दीपालीताई शिरसाट ह्या उपस्थित होत्या। या रंगोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानगर महिला आघाडी अध्यक्षा सौ वंदनाताई वासनिक ह्या होत्या। तर हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी महानगर महिला महासचिव मंतोषताई मोहोळ व संस्थेच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई तायडे यांनी पुढाकार घेतला होता। या रंगोत्सव कार्यक्रमात डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी आपले मौलिक विचार व्यक्त करताना वंचित बहुजन आघाडी व श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे जो कोणी वंचित असेल त्याच्या पाठीशी उभे राहिले आहेत। त्यामुळे आता जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मतिमंद मुलांच्या व त्यांच्या पालकांच्या समस्येच्या निवारणासाठी आम्ही लवकरच लढा उभारून या स्पेशल चाइल्डला प्रेमाचा व करुणेचा आधार देऊ असे मत व्यक्त केले। अध्यक्षस्थानी असलेल्या सौ वंदनाताई वासनिक यांनीही संस्था चालकांचे कौतुक करत आपल्या मनोगतात पक्षाच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्यासोबत चर्चा करून शासकीय योजना व सुविधा या मतिमंद मुलांना व त्यांच्या पालकांना सोबतच समाजात या मतिमंद मुलांना मनमोकळेपणाने वावरता आले पाहिजे यासाठी प्रयत्न करू असे मत व्यक्त केले। या रंगोत्सव कार्यक्रमात विविध रंगाच्या पुष्पपाकळ्यांचा रंग म्हणून वापर करण्यात आला। उपस्थित सर्वांनी हा रंगोत्सव मतिमंद मुलांच्या सोबत मोठ्या उत्साहात साजरा केला। जिल्हा परिषद अध्यक्षा सौ प्रतिभाताई भोजने यांनी मतिमंद मुलांना फळ व अल्पोपहार दिला। त्याचप्रमाणे महानगर अध्यक्षा तथा जिल्हा परिषद सदस्य शंकरराव इंगडे व सह जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास सदाशिव यांनी संस्थेला 1 वर्ष लागणारे अन्नधान्य देण्याचे जाहीर केले। या कार्यक्रमाला बहुसंख्य पालक व पदाधिकारी उपस्थित होते। आवाज उठवला तर त्याचे मला चांगले परिणाम दिसून येतात। कुठल्याही बैठकीला आपण एखादी बैठक घेतोय तर मुलांना येणं अपेक्षितच नाही, कारण त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत। परंतु